मला मी जेव्हा ब्लॉग बनवतो तेव्हा फोन येतो. काय बोलू आता मी. हा बघ फोन चालू आहे इथे, पण मी ब्लॉग बंद नाही करणार. मी फोन राहून दे कट होते. कारण की ब्लॉगमध्ये दिसणार नाही कोणाचा फोन. आणि इथे श्रीसृष्टी जे आतमध्ये घ्या. खरंच तिकीट 30 रुपये, काय वांधा नाही. पण तुम्ही येऊन नक्की बघा. नमस्कार मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी सुयोग या चॅनलवर आणि आपल्या डेली ब्लॉगमध्ये. तर आज आपण आहे रत्नागिरीमध्ये. दिवस पहिला हे काय पण बोलते आहे. तर चला, आज आपल्याला जायचं आहे काशेरी, देववाली बीच, पावस, अजून 1-2 स्पॉट काय नाही. तर हा बघूया आपण आजच्या दिवसात काय काय स्पॉट होतं. आता आपल्याला जायचं आहे नाश्ता करायला. तिथं आपली गाडी येईल, इर्पिका बुक केली आहे. तिथूनच सर कसे. तर बघत राहा ब्लॉग आणि एन्जॉय करा. आणि हा रूम आपण संध्याकाळी आल्या बघूया. जेवढी रूम आहे, कशी रूम आहे, कसं काय वगैरे संध्याकाळी बघूया. ओके. करायला आलो आम्ही रत्नागिरीच्या रेल्वे स्टेशनच्या कॅन्टीनमध्ये. तर आता मी मागवला आहे बटाटा वडा, पावजी पण सेम, आणि ह्या सगळ्यांनी मागवलं आहे मेंदूवडा सांबार, आमचा बटाटा वडा सांबार. तर आम्हाला तेच आवडतं. तर आता येऊ दे, मग बघूया. हां, भाऊजी ऑर्डर देऊन आले. हां, हे आपल्यासमोर याच्यासाठीच बसले टेस्ट करायला. तर चला येऊ दे आता आमचा नाश्ता. अरे याला कोणी काय बघितलंच नाही. याला काय पाहिजे छोट. तू काय खाशील? तर येऊ दे आपली डिश, बघूया. अजून पिल्लूसाठीच आम्ही मागवलं नाही. चला बघूया. हे माझा ब्लॉग शूट करते, मला लाज वाटते माझ्या. हां, देतो. तुझे आमचे सर्व करतायत. मेंदूवडा आले त्यांचे. आता मी यांच्यात घुसणार आहे. हां, हे जरा फोडून देणार होतो. तर मेंदूवडा बघा, यांचा पण मेंदूवडा. पप्पा मम्मी पण. हां, पप्पाने ड्रेसिंग मारलं, नवीन शर्ट. यार पप्पा टी शर्ट घालायचं ना आज. काय हा आमचा आलेला आहे बटाटा वडा. ए पाव नको आम्हाला, पाव नको. तुम्ही खाणार? तर बटाटा वडा सांबार आलाय, जो मला ट्रॅव्हलिंगमध्ये खूप आवडतो. तर एक प्लेट एक्स्ट्रा आलेले पिल्लूसाठी. तर हां, वंटी भरवली. फिरायला आलो मामा आहे. आणि भावजींनी पण मागितलं बटाटा वडा सांबार. तर टेस्ट करूया. आणि निघूया. काय कसा आहे मेंदोडा? हा बाय. पिलू वेपर कसे आहेत? टेन्शन आहेत. तर चला, आपली गाडी पण आलेली आहे. ठीक आहे. हा मागे ठेव. तुम्ही कुठे बसताय? चला बसा ना, पुढे मामा पुढे बस. या मी इथं. आता मी आणि पिल्लू पुढे लागल वर. हे कोणाची गाडी आहे? हा, गाडी त्या काकांची आहे. आपली आहे ना? आपली नाही. हाय, आपली आहे काकांची. ए तुम्ही दोघं मागे. आमच्या मागे मी हो. ए चला या रे. आमच्या मम्मी मध्ये कोण बसेल. ये नाही. पैसे आले. कोण आहे? काकांना हाय कर. तर नाश्ता करून निघालोय आम्ही ना. नाश्ता केलाय. आता आपण कुठे जाऊया पहिलं? मग आपलं मंदिर, बहिरी मंदिरला जाऊया. एक स्पॉट करू आणि परत आपल्या रूमवर येऊ. शांत झालंय काय रे? नवीन वाटतंय. आले सर्व आले. बेल लावायला ना रे. हो, विवा पॅलेसला आलोय. बघू आतमध्ये कसं काय.
तुझ्या झालंच की झोपा झालं. दिसतंय ना भाई. आतमध्ये फोटोशूट व्हिडिओ अलाउड नाही, त्यामुळे आतमध्ये काही बनवलं नाही. तर बाहेर नाही तुम्हाला दाखवतो थिबा पॅलेस आहे कसा. ॲक्च्युली हा थिबा पॅलेस म्हणजे एक राजा होता, त्याचा आहे हा जुना पॅलेस. त्याच्यामध्ये सगळी थोडीशी माहिती आहे राजाबद्दल, आणि आपल्याच कोकणातील थोडे मंदिर वगैरे त्याच्या सगळ्या मूर्त्या आहेत. त्यांचा सॉरी त्यांचा राजवाडा होता जुन्या टाईपचा. तर जरा बाहेरनं लुक दाखवतो, कारण की आतमध्ये तर अलाउड नाही आहे. तर एक राजा होता, त्याच्याबद्दल पण आता होते त्यांचं पण मला माहिती नाही एवढं. मी पण पहिल्यांदाच तिथे बघितलं. तर बघू आपण पण इन्फॉर्मेशन काढू, जरा माहिती थांबा जरा बाहेरून बघूया. हा बघा अशा प्रकारे आहे हा थिबा पॅलेस, आणि हे आजूबाजूला असं त्यांनी केलेलं आहे इथे बसायला, पण हे उन्हातून नाही बसू शकत. छान प्रकारे आहे, हे बघू शकता एक जुन्या टाईपमध्ये राजवाडा. आले आम्ही आधी झालो, त्यांना ते आधी आल्याशिवाय तुम्ही बसू शकत नाही ना. हां थिबा पॅलेस करून निघालोय आम्ही. आता एक एक स्पॉट असेच करत जायचे आपल्याला. बघूया आता नेक्स्ट स्पॉट. हा काय पिक्चर सोडत नाही काय नाही जाण्यापाठी. तर बघूया आता नेक्स्ट स्पॉटला जाऊया. नेक्स्ट स्पॉटला भेटूया. प्लीज आम सीट बेल्ट लावते. हा काय बोलले? संदीप आम्हाला पाठवून दे नेक्स्ट व्हिडिओ. कुठला पण आता काढलाय पप्पा पाठवला? नाही म्हटलं पाठवून द्या. पप्पाने पूर्ण मोठा व्हिडिओ काढलाय त्याचा. भैरी मंदिर मध्ये आलोय. काल भैरवी मंदिर असंच काय नाव आहे, भैरी मंदिर. तर बघूया आता कसं काय आतमध्ये शूटला पण अलाउड आहे की नाही बघूया. साहेब एकदम मस्त जुन्या गावचं काळ भैरवी मंदिर. काळ भैरव मंदिर आहे, आणि इकडे दत्ताचं पण मंदिर आहे आत छान वगैरे. तर या आला तर विजिट करा नक्कीच. काय बाय छान आहे ना, जुन्या टाईपमध्ये बघ ना, कौलांची. आतमध्ये शूट करायला अलाउड नाही आहे, आतमध्ये शूट करायला अलाउड नाही आहे, त्यामुळे बाहेरनंच करतोय आणि दाखवतो. ते हनुमानाचं मंदिर आहे दक्षिणमुखी हनुमानाचं मंदिर. भैरी मंदिर करून निघालो आता. ह्याला जाऊया रत्नदुर्गला. रत्नदुर्ग फोर्टला जाऊया, किल्ला आपला. तर आतमध्ये शूट करायला अलाउड नाही मंदिरात, तर बाहेरनंच केलेलं आहे. आपण शूट नाही करू शकत, एकदा नाही बोलले की नाही. तर चला आता रत्नदुर्ग फोर्टला चालू आहे. इथून किती किलोमीटर? 2-3 किलोमीटर असेल. हा 2 किलोमीटर आहे. बघूया. हे सेकंड टाइम चाललोय, हे सगळे फर्स्ट टाइम चालले. आम्ही आलेलो ना सरांसोबत आलेलो तेव्हा गेलेलो ना निसान घेऊन. निसान परत आम्ही तुला घेऊन चाललोय फिरायला, तू फिरली नाही ना. आम्हाला पण घेऊन. हा मग सगळे बघायला कॉम्पिटिशन आहे इकडे सगळ्यांची. बघितलं. जाऊन आला, लगेच जाऊन आला. काय पिलो नाराज झाला आमचं ते बाबा वरले. नाही बाबा त्याचे बाबा वरले. शिव हॉटेल चला. शिव तुझं हॉटेल आलं. चला बाय. बर्थडे पण आहे. त्याला सोडणार आहे बघ, ते पिल्लूचं हॉटेल आहे बघ, पिल्लूचं नाव आहे बघ. हो आमचं पिल्लूचं नाव आहे शिव हॉटेल. भाऊजी कधी ओपन केलं? ओपनिंगला काय बोलवलं नाही. चला आता रत्नदुर्ग फोर्टला भेटूया. आपल्या रत्नदुर्ग किल्ल्यावर चला आता वरती जाऊन बघूया महाराजांची. चला वा, इथून बघ, ते बघ, हे मागे आलं ते नव्हतं. नंबर आहे ना.
रत्नगिरीचा किल्ला. चला वरती जाऊया, किल्ला फिरूया आता. एंट्री झाले. हा एंट्री झाली आहे. दिसतंय? बाय बाय मोबाईल घालून आले बाय होय मोबाईल घालून बाय मोबाईल चष्मा गॉगल गॉगल. गॉगल घालून आलोय बोल. बोल पिलू. दमला. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय जय. छत्रपती शिवाजी महाराज की एंट्री दरवाजा किल्ल्याचा. तर आपला भगवा शिव छत्रपती शिवाजी महाराज की जय. अरे बघा हे मंदिर आहे किल्ल्यावरचं, भगवती देवी मंदिर. तर नंतर बघूया, आधी किल्ला फिरूया. किल्ला फिरूया. हे बघ बंदर बघ, हे बघ कसं दिसतंय बघ. किल्ला फिरूया जरा कसं काय आहे, नंतर मग मंदिरात वगैरे जाऊ. इथं आहे ते तर तारक मेहताचा उलटा चष्मा. तर फिरूया जरा किल्ला. मी आलो तेव्हा एवढी झाडं नव्हती. पडला असं. गॉगल मधनं दिसते का उलट घातलायस तू? ते पण उन्हातनं काळा काढायचंय. तर झाडं बरीच झालेली आहेत आणि या साईडला व्ह्यू बघा, बंधार आहेत खूप आणि काजूची झाडं, बदामची झाडं. तर बघूया आपण किल्ला. हे बघा एवढं छान किल्ल्यावरनं व्ह्यू आहे, असं वाटतं की समुद्रात आहे किल्ला. ज्या प्रकारे सिंधुदुर्ग आणि जंजीर आहे त्याप्रमाणे किल्ल्याचा परिसर. हा हे बघ बोट बघ. नाही पण वरून असं बघणं फरक आहे. चला इथे फोटो काढूया. बसके बुरुज याला हे बघ. हा जो भाग आहे याला बसक्या बुरुज बोलतात. हा जो भाग आहे याला बसक्या बुरुज बोलतात. हा बाय बुरुज त्या बुरुज असतात ना, बुरुज किल्ल्याचे, त्यामधला बसक्या बुरुज. हा प्रत्येक बुरुजला नाव असतं. हे बनवतात काय आपण? हा काय माहिती काय. तटबंदीसाठी हा रेडी बुरुज बघा दिलं इथे, याला रेडी बुरुज म्हणतात. नाही त्याच्यावर ऍक्च्युअली ती पेंटिंगच तशी झाली. तर किलो धाम पाटी रेडी बुरुज. हे बघ इथनं व्ह्यू बघ. हे बघ हवा बघ काय लागते इथे कडक मध्ये. एक मारक्या बुरुज. दाखव ना काय आहे का हे पाणी आहे खाली. दाखव हे बघ किंग कॉंग आहे. वेताळ बुरुज. वेताळ कोण बुरुज नाही कोण नाही. हा वेताळ बुरुज. ही बघा काय करते. हे बघा ही बघा काय करते. चले आतो. चल बाय. ऐ बाय बाय आतो बाय. चल चल आपणच नको बघ. वेताळ बुरुज. इकडून बघायला हे बघ भारी वाटते ना महाराजांचं. तर किल्ला फिरून होत आलेला आहे. फक्त मंदिर आहे ते नाही, एवढा रस्ता तो वेगळा डोंगर आहे आणि त्या साईडला आहे रत्नदुर्ग शिवसृष्टी. शिवसृष्टी. तर आता मंदिरामध्ये दर्शन घेऊ, खाली जाऊ आणि तिथे दिसत आहेत महाराजांचा स्टॅच्यू. तिथे अजून एक शिवसृष्टी केलेली आहे, म्हणजे बोट वगैरे असं मावळ्यांचं वगैरे दाखवलेलं आहे. इथून दिसतंय जवळजवळ थोडं थोडं. तर जाऊया आपण तिथे पण. ॲक्च्युली ते रात्रीचं चांगलं लाईटीमध्ये दिसतं, पण बघूया आपण कसं काय शूट. आता पण दिवसाचं घेऊया, जाऊया तिथे. आणि आता मंदिरात पहिलं दर्शन घेऊ आणि इथून गडावरनं खाली उतरूया. ओके. टेळके बुरुज. हा बघा हा एक बुरुज आहे,
त्याचं नाव टेळक्या बुरुज. म्हणजे जे गडाला बुरुज असतात त्या प्रत्येक बुरुजला नावं दिली जातात. तर तुम्हाला बोलत हित आहे, तिथे जाऊया आपण, बघूया. हे असे बुरुज किल्ल्याला, प्रत्येक किल्ल्याला असतात, माहितीच असणार. तर चला आता मंदिरात जाऊया, दर्शन घेऊया आणि मग गड उतरूया. अजून आपल्याला 2-3 स्पॉट करायचे आहेत. हे वाघ्या बुरुज बघा, काय नाही, चला. वाघ्या बुरुज. हे गणेश बुरुज, गणेश बुरुज पण संपलं, लास्ट एंड झालेलं आहे. देवी भगवती मंदिर किल्ले, चला दर्शन घेऊया. कान्होजी आंग्रे, अरे किल्ला फिरून झालेला आहे. आता जरासं थंड म्हणून लिंबू सरबत पितो. या मला, मी जेव्हा ब्लॉग बनवतो तेव्हा फोन येतो. काय बोलू आता मी, हा बघ फोन चालू आहे इथे, पण मी ब्लॉग बंद नाही करणार. मी फोन राहून दे कट होते, कारण की ब्लॉगमध्ये दिसणार नाही कोणाचा फोन. तर लिंबू सरबत थोडं पिया. तर आता जाऊया आपण तिकडे, लिंबू सरबत पिऊ, जरा चिल होऊ, कारण की ऊन बघा किती आहे. बघा ऊन, थंडी पण तेवढीच सकाळी, ऊन पण तेवढंच आहे. तर चला लिंबू सरबत पिऊया. द्या आम्हाला एक ग्लास द्या, आता ग्लास द्या. हां बरं वाटलं. रत्नदुर्ग शिवसृष्टी हे नवीन बांधले. गाडी बघा, सगळे आहेत. ती खाली खाडी आहे ना. फोटो काढे का तुमचा, काढू तुमचा फोटो काढू. चला आतमध्ये जाऊन बघूया. एंट्री मारली आतमध्ये फायनली. 30 रुपये पर पर्सन आहे. वरती भारी आहे. ₹30 पर पर्सन ॲडल्ट्स. हे बघा, हा कुठला किल्ला दिलाय? मी आलो तेव्हा नव्हतं हे. रत्नदुर्ग शिवसृष्टी, रत्नदुर्ग शिवसृष्टी आहे बघा. छत्रपती शिवाजी महाराज. संध्याकाळी आलं तर बरं होईल. हां मस्त वाटेल, लायटिंग वगैरे. आता इथून वर जायचं आहे मला वाटतंय. अरे इथे खाली बघूया, या खाली. वाव ऋतू, हे बघ छान केलेलं एकदम. कोकण दाखवलं एकदम ऋतू. तर हे बघा कोकण पूर्ण दाखवलेलं आहे याच्यात. मस्त आहे बघण्यासाठी, लहान मुलांना दाखवण्यासारखं आहे. तर नक्की या, विजिट करा. केलेलं आहे इथे शिवसृष्टी. पहिली नव्हती, आता केलेली आहे. आणि 30 रुपये पर पर्सन ॲडल्टची फी आहे. आणि ऑलमोस्ट कोकणसारखं दाखवलेलं आहे इथे, वासुदेव वगैरे. तर ब्लॉगमध्ये तुम्ही बघतच असाल आणि एन्जॉय करत असाल. हे नवीन बघायचं असेल तर या. रत्नदुर्ग किल्ला पण आहे बाजूला, तिथून मी मगाशी दाखवलं. आणि इथे शिवसृष्टी जे आतमध्ये घ्या. खरंच तिकीट 30 रुपये, काय वांधा नाही. पण तुम्ही येऊन नक्की बघा, कारण की बघण्यासारखं आहे, लहान मुलांना दाखवण्यासारखं आहे. आपला इतिहास कळला पाहिजे लहान मुलांना पण, आणि आपल्याला पण त्याचा आपला इतिहास जपता आला पाहिजे. ते बघा आतमध्ये एवढे छान प्रकारे केलेलं आहे. कोकण दाखवलं आहे, छान केलेलं आहे. भात झोडणी, नांगरणी, नांगर दळण, हे बघा गाय वासरू, तिकडे चुलीवर भाकरी करताना छान दाखवलं आहे. अप्रतिम, मन प्रसन्न झालंय. तर आता बघू, इथं फोटोशूट चाललंय, बघूया आपण. तर ऋतू थोड्या शॉर्ट्समध्ये पण आम्ही घेणार, दाखवणार. अप्रतिम आहे याच्यामध्ये. आता हे काय मला आयडिया नाही, हे काय यांच्या कोणीमध्ये भरलंय. इथं बघा मडकी तयार होत आहेत, तिकडे पण आहे. म्हणजे एकदम दाखवलेलं आहे. आणि इथे चप्पल
बनवायचे गव्हाचे. आणि हे तर बघितलंच आपण स्टार्टिंगला, तुळस वगैरे आणि परिवार. चला आता वर जाऊया. अजून ब्लॉग मोठा होईल, गोठा वगैरे टाईप दाखवलेला आहे. माझ्या बाबा चला. आणि हे बघा, हे काय दाखवले पप्पा? पंढरपूर दाखवले बोलतात. माहिती नाही उगाच पप्पा आमचे काय पण बोलतात. हा बाय, बाय. पप्पांना काय विचारलं, हे काय दाखवलं, म्हणतात पंढरपूर दाखवलं. हे बघा, ब्लॉग मोठा होईल पण सर्व बघायला भेटेल. मजा काय आहे तिकडे? हो हो, तिकडे एक किल्ला आहे. कसा किल्ला बनवलाय तो बघूया आपण. इकडे सिंधुदुर्ग फोर्ट. हो हो, सिंधुदुर्ग फोर्ट दाखवलाय पाण्यामधला. हा बघा, तुम्ही ब्लॉग आपलं थांबवून स्क्रीनशॉट काढून वाचा मस्तपैकी. बघा सिंधुदुर्ग फोर्ट. मी गेलो नाही पण जाणार नक्की. सिंधुदुर्ग फोर्ट आहे आणि इथून अजून पुढं पुढं जायचं. आणि हे बोट बघा, हे बघा, ही विहीर संत माऊली. आणि चाललो आहे आम्ही त्या बोटच्या इथेच, जेणेकरून तुम्हाला दाखवायला अजून जवळून भेटेल. जवळून दाखवू आम्ही तुम्हाला. ब्लॉग आता खतरनाक बनणार आहे भाई. जवळ नाही जायचा पिल्लू. हे बघ, तिकडे गेलो होतो ना वरती, तेव्हा तिकडे गेलेलो आपण तिकडे वरती गडावर. किल्ल्यावर. तो म्हणजे समुद्रातून कशी लढाई करायची बोटीतून, त्या प्रकारे दाखवलेलं आहे आपल्या महाराजांचं इतिहास. समज बघा, हे समुद्राच्या लाटा, समुद्रावर बोट उभी असते आणि त्याच्यावर कशी युद्ध केलं जातं तसं दाखवलेलं आहे. ब्लॉग मोठा होणार पण बघा, एन्जॉय कराल. तुम्हाला पण काहीतरी नवीन वाटेल बोलतात त्याला. आणि तुम्ही इथे आला नसाल तर या, नक्की या. हे बघा, नक्की आपण संध्याकाळी या. सजेशन या. समुद्र समुद्र दिसला रे किल्ल्यातून किती वेळा. हे वरून असं काहीतरी व्ह्यू दिसतो मस्तपैकी. म्हणजे युद्ध नौका, म्हणजे समुद्राचे जे होत्या ना हा. त्यांचे चौकीदार ते होते. ओके. लिहिलं इथे गुराप युद्ध नौका महाराष्ट्र शिवाजी महाराज सैन्याचा महत्वाचा भाग. हे तुम्ही ब्लॉग युरोपीय लोक थांबून, जेव्हा सागरी धोक्याचा तोड होता ना त्यावेळी त्यांना समुद्रामध्ये ही रोखण्यासाठी माहिती तुम्ही ब्लॉग थांबून किंवा स्क्रीनशॉट काढून वाचा, वाचा. म्हणजे माहिती पडेल. बाजूचा पेपर सहा. हे असा वरून व्ह्यू दिसतो जो महाराजांचा इतिहास दाखवायचा प्रयत्न केला आहे छान प्रकारे. हा कुठला झाला? विजयदुर्ग किल्ला दाखवलेला आहे. उन्हामुळे मला काही दिसत नाही आता. बघा तुम्ही याच्यामध्ये विजयदुर्ग किल्ला दाखवला आहे. माहिती वाचा तुम्ही स्टॉप करून. आणि हा कोणता किल्ला आहे बघूया आपण. पूर्णगड. माहिती वाचा, मी पण वाचणार आहे नंतर सावकाश. किती उंचीचा वगैरे ते बघा, हे बघा, हे बघा. मावळे आपले कसे धडा द्यायचे सगळं दाखवलेलं आहे. आणि हा कुठला किल्ला आहे? हा आहे पद्मदुर्ग. पद्मदुर्ग किल्ला. माहिती वाचा. हा बघूया. तो राजमाताचा बघणार आहे ना आपण. बघूया. आणि इकडे एक किल्ला आहे खादेरी. खादेरी कुठे? अलिबागला आहे. खांदेरी. खादेरी ना की खांदेरी? खांदेरी बघा सर, खांदेरी नाही. इथं गेलाय तो. ॲक्च्युली खांदेरी आहे बघ. खांदेरी किल्ला. हा रायगड वाटतोय ना. चकमकटोक तिकडे दाखवलंय ना. बहुतेक रायगड आहे. रायगड ह्याच्या आतमध्ये लिहिलंय. हा
रायगड आहे रायगड. आतमध्ये असल्यामुळे आपल्याला काही दिसत नाही कारण की आतमध्ये जायला अलाउड नाही आहे. हा आहे रायगड आणि हे आपले छत्रपती शिवाजी महाराज. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. महादेव. हे आपले महाराज. आपलं रायगड. फोटो काढ मस्त वाटतंय. काय वाटत ना महाराज. त्या साईडला दिले तो बघा तिकडे आहे ना तो हा तो टकमक टोकचा दिलाय. सुभेदार तानाजी मालुसरे. चल हाताला लावा. घालून घेऊया आता आपण. हे इथं लय उंच आहे रे बाय. इथं लय उंच आहे मम्मी. सुभेदार तानाजी मालुसरे. इथूनच आपण वर गेलो. कुठे गेले दिसत नाही. तानाजी मालुसरे. गडाला पण सिंह गेला. तो अजूनही धडा मला आठवतो. चौथीत होतो. अजून काम चालू आहे. तो पण ठेवलेले आहे.